मी 20 वर्ष झाले इथं लग्न करून आले. प्रॉब्लेम होता पाण्याचा, गटराचं पाणी घरामध्ये यायचं. नंतर मग माझी मुलं त्याच्यातच मोठी झाली. रात्रीची झोप भेटायची नाही माझ्या मुलांना, गटराच्या पाण्यात पडायचे झोपेमध्ये. त्याच्यानंतर मग आता मुली मोठ्या झाल्या तर वॉशरूमचा प्रॉब्लेम व्हायला लागला. त्यांना बाथरूमला रात्रीचं वगैरे जावं लागतं, पण बाथरूम एकच टॉयलेट असल्यामुळे त्यांना इन्फेक्शन होते, युरिन इन्फेक्शन होते त्यांना. नंतर खूपच प्रॉब्लेम येतात त्यांच्यामध्ये. त्या एरियामध्ये त्यांना मोठं करणं म्हणजे खूप क्रिटिकल आहे. आणि त्यांचं कसं थोडं चांगल्या ठिकाणी गेलं तर चांगलं त्यांच्यावर संस्कार होतील. म्हणून मला वाटतं की चांगल्या ठिकाणी जावं.